नमस्ते. आज पप्पू आणि काजल गावाला जातात आहे. मी जात नाही. ओके. हा, कारण का इथे ताई आलेली आहे ना, मग ताई जवळ राहायला पाहिजे आणि माझी जबाबदारी आहे ताई जवळ राहायची, म्हणून मी जात नाही आहे. खाली 8 दिवसासाठी पप्पू आणि काजल जातात आहे. 8 पण नाही, 5 दिवस. 5-7 दिवस राहतील. आणि तर आमची मला परत पप्पूनी यायला पाहिजे इकडे, कारण माझी डॉक्टरची अपॉइंटमेंट घेतलेली आहे. तुम्हाला बेसिकली मी एक्सप्लेन करतो बघा. आज जी पण तारीख आहे, आजच्या 10 दिवसानंतर मम्मीची जी फिक्स अपॉइंटमेंट असते डॉक्टर बरोबर महिन्याची, ती आहे. त्यासाठी मी पण लागणार आहे. म्हणून मी 10 दिवस आहे, तर मी कमीत कमी 5 दिवसासाठी जातो. आणि कारण काय, तिकडे आपले झाडं आहेत, झाडं आणि काम चालू आहे. काम पण चालू आहे वरती. आपल्या गाडीला पण कधी कधी स्टार्ट करावं लागतं. गाडी पण नाही, 2 आपल्या तिकडे आहे ना, कार आणि बाईक पण आहे, झाडं पण आहेत. आणि आपलं घर पण साफ करायला लागतो ना, त्यासाठी मी आणि काजल अपडाऊन करणार आहे. आणि आमची गाडी उद्या आहे. आणि तुम्ही इकडे बघताय ना, ते इकडे उद्याची प्रिपरेशन होते, म्हणजे बोलतात ना जर्नीच्या अगोदरची तयारी. गेले काहीतरी करायला पाहिजे ना आपल्याला. आता लकीली इथे माझ्यासाठी काही कपडे नाही, कारण माझे सर्व कपडे, अर्धे कपडे तिकडे आहेत. आणि काजलचे पण, काजलचे थोडेच नाहीचे. आता इकडे कपड्याची शॉपिंग म्हणाल ना, सारखी आता कपड्याची शॉपिंग असते ना, आपल्या काजलसाठी डबल कपडे घेतले आपण. पण आता काय झालंय, आता आम्ही गावाला गेलो होतो ना, तेव्हा अर्धे कपडे काजलच्या गावाला ठेवलेले आहेत आणि अर्धे कपडे इकडे. मग तिला कमी पडतात ना कपडे, बरोबर, आणि रोज कपडे वापरायला लागतात. म्हणून तिला काजलला कपड्याची शॉपिंग केली. आता हे कपडे शॉपिंग केली आहे ना, ती पण तिला अर्धे तिकडे वापरायला न्यायचे आहेत आणि अर्धे इकडे ठेवणार आहे. मग आता तू काय काय पॅकिंग करते? आता घरामध्ये काहीतरी, आता गेल्या तुम्ही जेवण बनवणार ना, मग गेल्या कुठे तुम्ही बाजारात मार्केटमध्ये जाणार नाही, कारण घराची साफसफाई करायला लागणार आहे. उद्या आमची तेजस एक्सप्रेस आहे, ती मॉर्निंग 6ला इकडून 5:50ला CST वरून सुटणार आणि सकाळीच 11 वाजता रत्नागिरीला पोहोचेल. बरोबर. आणि आमचं जेवण आम्ही ते म्हणून आम्ही थोडंफार इकडून नेतोय है ना. म्हणजे तिकडे काहीच नाही, कांदे बटाटे काहीच नाही ठेवलेत ना आपण. हा, आणि कसं रात पण नाही, फ्रीज बंद करून आलेले आहेत. तर इथे मम्मीनी बटाटी, कांदे, टोमॅटो, हिरवे वाटाणे हे सर्व देते ना. हा, हे थोडं आपलं देते, म्हणजे कसं 2 दिवसांनी भाजी मार्केटला जाऊ शकतो पप्पू. म्हणजे गेल्या नको जायला ना, गेल्या नको जायला. लंच आणि डिनर. तसे आपले तिकडे आत्या आजी आहेत, सर्व दोन्ही आत्या आहेत, आजी आहेत तिकडे. त्यांच्या पण घरी गेलो की मस्त जेवण होतं आमचं. तरी पण कसं गेल्या अजून ट्रॅव्हलिंग नको आहे ना, म्हणून. तर इकडे हे सर्व पॅकिंग होत आहे. आणि इथे हे सर्व असंच आणलंय, अजून डिसाईड नाही केलं की न्यायचंय की नाही. हे सर्व काय लागतात ना खायला काजलला. हे सर्व इकडे पॅकिंग होत आहे. मम्मी इकडे अशी पॅकिंग करते. आणि आता तुम्हाला मी वरती दाखवतो की काजल काय पॅकिंग करते. इथे आमची पॅकिंगची गडबड चालू आहे. आणि आमची दिलू बघा, दिलू कशी झोपले बघा. खाली दिलंय आणि वरती असं दिलंय. आणि झाली आहे तिची झोपा, 1.5-2 तास झोपली आमची दिलू. दिलू होय, दिलू दिलू पिल्लू घाबरली आहे तू? दिलू मी बोलले ना, तू आता ताई आल्या कशाला वरती गेली झोपायला, सकाळपासून झोपलीच नाही. तेव्हा तिला घाबरली होती, दम टाकत होती जोरात. हा, रागवली आमची दिलू. आमच्या दिलूला सर्व समजतं आता. दिलू पिल्लू, दिलू पिल्लू झोप, खाली झोपली आणि दिलू वर झोपली. झोप. आता आपण वरती जाऊया. आता इथे आपण बघूया काजल काय करते. काय करतेस काजल? आता कपाट लावतीये. सगळे कपडे विस्कटलेले ना, तर आता जायच्या आधी कपाट लावते जरा, आणि मग उद्याची पॅकिंग करणार. आणि लकीली माझे कपडे नाहीत न्यायचे, कारण माझे कपडे ऑलरेडी तिकडे खूप आहेत. मी जसं जाणार आहे तसंच मी तेवढेच कपडे नेणार आहे तिकडे. आणि फक्त मला जीन्स न्यायचे आहे ना. झाले कपाट लावून पूर्ण? नाही, हे काय आताशी घडी घालायला घेतले. तुझे कपडे आहेत का जास्त यावेळी? नाही ना. नाही, कमी आहेत. अर्धे रत्नागिरीला ठेवलेत ना, आणि आपण बँड्रावरून आणलेले ते फक्त थोडे. हा, फक्त तुझे काय प्रोडक्ट्स आहेत ते घेऊन चल, तेवढं झालं. आणि तुझे कपाट लावलास? लावते. इकडे हा पूर्ण सेक्शन काजलचा आहे. लावायचं अजून. हा कप्पा खाली केला. हा, तो लावतेस का? बरोबर. हे सगळं लावायचं. चला, आता आपल्याला कुठे जायचं सांग. आता मी जरा मार्केटमध्ये चाललोय. काय राहिला आहे, एकासाठी खरेदी करायची आहे. हा, दोघांसाठी. हा, दोघांसाठी. हा, त्यांच्यासाठी काय खरेदी करते तुम्हाला दिसणारच आहे. चला जाऊया. चला, चाललीस तुम्ही कुठे? सुकायला 3 दिवस झाले सुकतात आहे. कुठे चालली? मार्केटमध्ये जाते. गावी काहीतरी गिफ्ट द्यायचे आहेत आम्हाला ना, म्हणून चालली ना. चला, आता आपण रत्नागिरीतून किती दिवसासाठी जातो? 5 दिवस ना. 4 म्हणजे तिकडे कसं मेंटेन करायला लागेल ना घर पूर्ण, है ना.
सर्व आहे ना. गाडीला पण किक मारायला लागते, बाईक आहे ना बापूची. आता त्यांना वाटेल आपण ते सेम रिक्षामध्ये आहे का. हे बघ काय घेतलंय, इकडे घेतलेलं आहे आणि खाली पण घेतलेलं आहे इकडे आहे ना. ढोल घेतलाय. हा ढोल आहे दाखव. हा बघ, हे कोणासाठी. ताईसाठी. हा ताई पण घरी आहे ना तिला. आता आम्ही परत चालू आहे ना. शॉपिंग काय थोडी होती, 5 मिनिटाची शॉपिंग. हा. ताईने इकडे प्रश्न टाकलेला आहे की काम झालाय की नाही. सर्वात क्विक शॉपिंग कितीला गेलेलो, 8-10 गेलेलो. कितीला आलोय, 8:30. 20 मिनिटं शॉपिंग डन. 5 मिनिटं जायला तर लागतात आणि 5 मिनिटं यायला लागतात आणि 10 मिनिटं शॉपिंग केलेलं फटाफट. हां तरी पण शॉपिंगला एवढा म्हणजे तर माणूस फिरायलाच घालवतो ना. मम्मी कुठे, मम्मी चला. ते गोळा कुठे, गोळा. हां जा फ्रेश हो जा. ताईसाठी गिफ्ट आणलेलं आहे. ताईचं दाखवत नाही, ताईकडे झोपलेली आहे आमची. तुम्हाला फक्त ताईच्या पायाचे दर्शन देतो. ताईला काय आणलेलं आहे, गिफ्ट ढोल. आणि हा ढोल आम्हाला फक्त मिळालेला आहे 200 रुपयाला. 250 सांगत होता. मी बोललो मी आपके पास 3 लेके का 200 का. बरोबर दिला 200ला. बरोबर दिला. बघून ठेवा, हा बाहेर 250 सांगतात, घ्यायचा 200ला. बोलायचं मी 4-5 घेऊन गेलो तुमच्याकडून. ही माझी बाबू उठत नाही. कधी झोपलेली आहे, 5 वाजता झोपले ना. बाई गरम गरम झाली, गरम गरम झाली, गरम गरम. दिलू पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे. थांब दिलूला सोड, हात काढ. पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे. हा पप्पी दिली. आले ले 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 जाम येते, जाम दिलू येते. तुझं तीत दाखव, तीत. दात दाखव, दात. दात दाखव, दात दाखव. नको. दिलूला हँडशेक करायचं. दिलूला हँडशेक कसं करायचं आहे. हॅलो हॅलो. दिदूचे दात कसे चेक करायचे, दिलूचे दात कसे चेक करायचे. दाखवा दाखवा दाखवा. नाही दाखवत. दात स्वच्छ आहे तिचे एकदम. असे आम्ही डोळे पण साफ करतो दिलूचे. असे तुम्ही पण असे साफ करायचे दिलूचे डोळे. आणि हे बघा दिलू कधी कधी टिक्का पण लावते. आमच्या दिलूला स्ट्रेटनिंग करायला नाही लागत, ऑटोमॅटिक स्ट्रेटनिंग होते है ना. होय, हे कान आहे दिलूचे, कप्पाळ आहे. आणि कधी कधी बघा नाक आहे. असे कान पण साफ करायचे असतात प्राण्यांचे. बघा इकडे दिसते आतमध्ये बघा, हे बघा ब्लॅक असेल ना, ब्लॅक हे ते काढून असं काढून टाकायचं. केलाय साफ दिलू. तिच्या अंगावर असं टाकलं ना की ती उठत नाही, मग झोपून राहते मग आरामात. झोपून राहते. आणि रात्रभर ती जागी राहते ना, म्हणून दिवसाची झोपते. कशी झोपते, हात पाय वरती करून माणसांसारखी अशी है ना. माझी जाणी दिलू आहे. चावडी चावडी. आता इथे आमची पॅकिंग वरती पण पॅकिंग चालू झालेली आहे आणि इथे तुम्हाला दाखवतो बघा. इकडे आम्ही काय काय नेतोय, पण इथे आवाज येतोय म्हणजे ह्याच्या स्टोन्स आहेत ना काजल. हां इथे आम्ही काय काय नेणार आहे तुम्हाला दाखवतो बघा. हे काढ काजल. हे काय काय नेणार आहे आपण. हे बेडचं कव्हर घेतलं होतं, कोचसाठी कव्हर घेतलेलं, क्रॉफर्ड मधून घेतलं होतं. 900 सांगितलं होतं, 350ला घेतलं होतं. बरोबर ना. एक कमेंट डस्टबिन बॅग घेऊन जायचं. हां तुमच्यापैकी आम्हाला एक कमेंट आली होती. 2 बघा, एकीकडे प्रॉफिट गेला आणि एकीकडे नुकसान केलं. आम्ही सांगतो तुम्हाला, आता सांगतो म्हणजे तुम्ही कधी गेलात क्रॉफर्डला तर तुमचं नुकसान नाही होणार आहे. बघा 900 सांगितले होते, अशा हातात घेऊन असतात. मी घेतले 350ला एकदम फायनल रडत रडत. आणि एकाची कमेंट आली होती, असं डोक्यावर हात मारून इमोजी होता. बापरे, मी तर 500 रुपयाला घेतलं है ना. हां अजून एक नॉलेज, अजून एक आम्हाला इन्फॉर्मेशन दिली की हे जे आम्ही 100 रुपयाचे जे 12 घेतले किंवा 15 घेतले, 15 पण 12 घेतले, लास्टला 15 पण मिळतात. पण तिकडे अजून एक कमेंट होती की आम्ही तिकडेच राहतो, हे 100 रुपयाचे 20 सुद्धा देतात कारण ह्याच्यात क्वांटिटी कमी असते. तर तुम्ही 20 मागा, डायरेक्ट 100 रुपयाचे 20 मागा. आणि हे 350 रुपयाला राईट आहे. आणि हे एक्स्ट्रा आपण घेतलेले स्टोन्स, हे 50 रुपयाचे घेतलं होतं क्रॉफर्ड मधून. ते आम्हाला रत्नागिरीला आहे ना, त्यात सेंटर टेबलला. पण आपल्याला हे इकडे पाहिजे ना. नाही, रत्नागिरीच्या सेंटर टेबल साठी हवं होतं. तर आम्ही या बेड मधलं आमचे बेडशीट आहेत थोडे, ते आम्ही घेतले ना. हे पांढऱ्यांचे तिकडे ठेव. ते बिचारे आता इथे राहतील. काय का ताईने बोलवलं, मी आलो. मी इथे आलो आहे. बोलतात ना की आम्ही मम्मी बोलत होते आम्हाला की काय खायचं आहे का, पण आम्ही बोललो नाही बाहेरचं खाऊन एकदम वैतागलेलो आहे आता, म्हणजे मन नाही करत आहे. तरी भगवान को खिलाना था तो खिला ही दिया. चला चल तू एक घे. मला वाटतं तुम्ही मला भरव. अरे घे तरी, मग तेच करतोय म्हणजे एकमेकांना भरवायचं वाटतं.
हा असं आहे का? आणि उलट तुम्ही पण आमच्याबरोबर खाल्ला भेळ आणि पाणीपुरी. ताईला आणली होती पण ताईने आम्हाला शेअर केली आहे ना. हे बघा इथे मला काय सापडलं. हे रत्नागिरी हे आपल्याला मला वाटतं गिफ्ट होतं काय? हो गिफ्ट होतं आणि एक आपण या घरासाठी डीमार्ट वरून आणलेलं. आता हे पण आणि हे नेणार gift आहे. आहे. आता गणपती बाप्पा पण नेणार आपल्याला कारमध्ये ठेवायला हो है ना. आपल्याला एक साईबाबांची पण मूर्ती दिली होती ना. हो ती पण न्यायची आता. हे सर्व आम्ही आता रत्नागिरीला नेणार आहे कारण आमच्या हातात आता लगेच जास्त नाही आहे है ना. तर आम्ही नेऊ शकतो. असंच अपडाऊन करताना असं थोडे थोडे वस्तू नेणार आहे. झालं तुझं पॅकिंग? चल इकडे ही पॅकिंग चालू आहे आणि इथे बघा किती आतमध्ये स्टोरेज असतं बघा. आणि ह्याच्यातलं आम्हाला काय काय पाहिजे ते आता आम्ही वरती काढतो. तरी काय काय पाहिजे काजल ह्याच्यातलं आपल्याला? ह्याच्यातलं ना मोस्टली आपल्याला चादरीच हवी. हे बघा हे गिफ्ट आलेले बघा. ही चादर. हा एक पाहिजे ना. हो. अजून 2 गिफ्ट आले होते. हे आम्हाला हे पण गिफ्ट होतं. अजून 2-3 गिफ्ट ते सर्व नेतोय. आता इथे बघा मी जेवढं न्यायचं सर्व आम्ही बाहेर काढतोय. हे इकडे काय वास आहे ना. हो फ्लावर वास. फ्लावर पॉट काय म्हणू शकतो आपण आम्ही आता मस्त रत्नागिरीला ना? नेणार आहे. आणि किचनचं पण सामान हे आहे आठवलं बघा. का काय? हे काय माहिती का? एंगेजमेंटचा सूट हो है ना. किती महिन्यानंतर दिसला ना. ते आणि हे सगळं किचनचं सेट आहे. सेट आहे. हो बाउल सेट बाहेर वगैरे काढूया आहे. ना हो फटाफट. बाउल सेट वगैरे आहेत. कारण तुमची ते कमेंट होती की हे ऍक्च्युली आताच वापरले पाहिजे नंतर यांची ट्रेंड जाते. हो बरोबर. हो आपण ठेवतो पण नंतर ते काय कामाचे नाही. काम उपयोग गिफ्ट दिला तर उपयोग करायला पाहिजे टायमावरती. असं वाटेल आमची बॅग चेकिंग झाली तर असं वाटेल की हे लोक विकणार आहेत का कोणतरी. हे ते ना काचेचे आहेत. ते मला वाटतं आपण नंतर हे नेऊया. काय? ते काचेचे बाउल्स आहेत ते नंतर नेऊया मला वाटतं आपण. किती सर्व सामान आहे बघ. हो हाय सर्व हलकं फक्त बॉक्सेस आहेत ना. बॉक्सेस आहेत त्यामुळे जरा आपल्याला ठेवायला हे होणार आहे. मला काय वाटतं आपण बोलतो बॉक्सेस मधून काढून नेऊया आपण. हा मी पण तेच विचार करत होते. जे काचेचे आहेत ते बॉक्सात राहू दे. हा. नाही ते बॉक्स मधून काढून नेऊया. तुमचे सर्व गिफ्ट तुम्हाला आता रत्नागिरीच्या घरी लावलेले आणि यूज करताना सर्व दिसेल. आता लाईट बंद. हे बघा फॅन ऑफ आणि ती फ्रेम काढायची. एक फ्रेम आम्ही इकडे ठेवलेली आहे. एक फ्रेम याच्यावरती काय नाही ना. एक फ्रेम न्यायची आम्हाला. वरती आमची पॅकिंग चालू आहे आणि मम्मी खाली काय करते? जेवण बनवते पटकन. ही कोणती भाजी बनवली आहे? हे फ्लावर बटाट्याची भाजी बनवली आहे. दाखवा आमच्या आणि व्ह्यूअर्सला. पिठलं करते. अरे वा हे बघ. अरे वा अरे वा. ताईला फ्लावर आवडतो ना हम्म. म्हणून ताईला फ्लावर आणि बटाटा टाकलाय. आणि पिठलं ना. आणि आता हे पिठलं बनवते गुळदाच्या पिठाचं. इकडे भात आणि ते भात झालाय. चपात्या करायच्या आहेत. आणि मी इकडे शेंगदाणे खातो. शेंगदाणे हा, खा. पाहिजे काजल काय करते? काजल वरती पॅकिंग करते. आता इथे बघा मी सर्व बॉक्सेस घेऊन बसलेलो आहे. आता हे सर्व पॅक करायचं आहे आणि इथून आमची बॅग येत आहे ज्याच्यात आम्ही सर्व भरणार आहे है ना. हे पण आणि ब्लू मोठी पण बॅग लागेल आपल्याला. ती राहिली गावाला. आता सर्व अनबॉक्सिंग झालेली आहे बघा. आणि जे बॉक्स एक्स्ट्रा आहेत ते इकडे ठेवलेले आहे कारण बॉक्सनी कसं वजन वाढेल. म्हणजे वजन नाही वाढणार पण त्याचे हे बॉक्स हां ते आम्ही अनबॉक्सिंग करून आता ह्याच्यात बघा हे सर्व ह्याच्यात भरणार आहे आणि चादरीमध्ये आणि पेपरमध्ये रॅप करून भरणार आहे. म्हणजे कसे काचेचे आयटम फुटायला नको. सेफ राहतील चालेल. एवढं सर्व घेतलेलं काढून आता भरतो सर्व बॅगेतमध्ये बघा. आता इकडे बघा मी सर्व काढलेलं आहे. कसलं बघूया ग्लास आहे का काय सिरामिक आहेत ना. तरी पण सांभाळून न्यायला लागतील. ग्लास सिरामिक कसे न्यायला सरी सांभाळून न्यायला लागतील हे. असं आम्ही करून बघा. असं चादर पण टाकलेली ह्याच्यात अशी बघा सर्व नेणार आहे ना. आता जेवढं तुम्हाला इकडे समोर दिसत होतं आता बघा हे पण खोके घेतले मी आणि हे पण खोके ह्याच्यात टाकले. हे सर्व खोके आहेत बघा इकडे एवढे खोके आणि सर्व ह्याच्यात बसला ना. तरी एवढी वरती जागा झाली पण आम्ही एवढंच भरतोय आता आणि पॅक करतोय ना. हे वास हां हे वास मी माझ्या कपड्याच्या बॅग मध्ये घेणार. अजून काय न्यायचं असेल तर नंतर फेऱ्यांमध्ये नेऊ है ना. इकडे फ्रेम आता हे ठेवते वरती आणि बंद कर. आम्ही ह्याची लेअर टाकतोय ना सर्व चादराची. चादर आणि हे जे कार्डबोर्ड पण असे कापून टाकलेले आहेत है ना मध्ये ते स्टेबल राहील ना आपलं सामान. चला आता हे बंद कर वरती. आता हे बघा तरी तेवढीच उरली पूर्ण चादर हे झाली. आपण वापरली ना अशी रोल करून ठेवलीस ना ती. हां म्हणजे टाईट राहील तेवढं सपोर्ट राहील तिथं आहे ना. भांडे हलणार नाही जास्त. आता ते हलणारच. ही चेकिंग झाली तर म्हणतील काय करता काय तुम्ही
हे काय डायमंड क्या है क्या बोलतील नंतर आपण दाखवूया ये प्लेट देखो कैसा हो गया आमच्या ट्रॅव्हलिंगच्या अगोदरच दाखवतो नाही तर रत्नागिरीला बोलतील की तुमच्यामुळे झाली आहे बघा ही पहिली कसं ना तशी होती. आधीमधून बॉक्समध्ये तशीच होती ती. हे वरती राहू दे कधी ट्रेन जेवायला लागलं तर आपल्याकडे प्लेट आहे. प्लेट आहे. चला ही बॅग झाली पॅक. आता काजल इकडे ट्राय करते की वजन आहे का नाही. पण हे बघ ना हल्ली नाही जरा पण आतलं सामान आवाज पण हा नाही पण ह्याला ठोकर बिकर नाही मारायची बस. इथे फ्रेम आलेले आहेत. या फ्रेम मध्ये सर्व फ्रेम्स आहेत ना. हो. आपण मेमरी रिकॉल करूया आपली मीटरची. सर्वीकडे चारीकडे सेलो टेप लावलेले आहेत म्हणजे ते कसे जास्त आहेत ना त्याच्यात. वा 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 हे आपल्याला असं दिलं पण होतं ना शुभांगी गिरी युट्यूबर. ते आता हे नंतर आली वाटतंय ना. नको काढू काजल राहू दे तसंच. काय बघायचं तुला आता मग परत पॅकिंग करायला लागेल. दाखवू काय ते गणपती. आणि ह्याच्यात पण बघा हे तुम्हाला शॉर्टकट सिनरी बघा. राधाकृष्णाची मूर्ती हा फ्रेम. थांब आता उचललं तर बघू दे सर्व. इकडे घोड्याची आहे ना आणि खाली पण फॅमिली फोटो फॅमिली आहे ना. ह्याच्यात आपले लग्नाचे एंगेजमेंटचे फोटो होते. चला ठेवा एक एक एक. आता हे पण रत्नागिरीला नेऊया. अरे जिल्लू ताई कशी झोपली आहे. आणि ते काय घेऊन आलात. ते काजलचे कपडे काजलचे पॅक करणार आहे. ते फ्रेमची पिशवी आपले सर्व युटेन्सिल्स आणि काचेच्या आयटमची पिशवी आणि आता फक्त ही कपड्याची बॅग होणार आहे. तेवढीच बॅग आणि एक लॅपटॉपची बॅग बस एवढंच आपलं आहे ना. आता पॅक करूया आपण. आज आमच्या डिनरमध्ये काय आहे तर चपाती डाळ भाजी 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 भात. त्यात थोडंसं गव्हाचं पीठ दिलंय चपात्याला. लगेच नाही मिळणार ना तिकडे काय म्हणून. एक कांदे बटाटी 2 लिंब आहेत. नंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी जाऊ शकता ना. म्हणजे पण गेल्या कुठे जाणार. ज्या दिवशी जाणार म्हणजे उद्या जाणार ते 11 वाजता सकाळी पोहोचणार आहे. याच्यात मटर फ्लावर 2-3 तांबाटी आहे. मिरची आणि कोथिंबीर आहे थोडीशी. आपलं तुम्हाला 2 दिवसासाठी. आणि आलं देते. नॉनव्हेजचा दिवस आहे तर उद्या अंडी पण खाऊ शकतो आम्ही. हा अंडी खाऊ शकता. आला देते थोडं चाटून. इथे बघा ही एक पिशवी आहे फ्रेमची पिशवी आहे ही वाली. ह्याच्यात विचारायला डॉल आहे डॉल. आणि इथे ही बॅग आहे आणि तिथे बघा ती लालवाली बॅग आहे. आणि ते वर नेले तू मगाशी पॉपकॉर्न ताईन आणलेले. नाही तिकडे बाहेर आहे. टाक तिकडे पिशवी. चला आता मम्मी तू बाय बाय कर. आता मम्मी तुम्हाला 3-4 दिवसांनी दिसणार नाही 5 दिवसांनी दिसणार आता है ना. आता मी काय गावाला जात नाही. हां ताई तिकडे झोपले ना बाहेर. होय ताई हाय बोल आणि बाय बोल. झोपली वाटतं ताई ना. ताई झोपू दे. चल तू नमस्ते बोल 5 वेळा. 5 वेळा. हां नमस्ते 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 आणि नमस्ते आणि बाय बाय. बाय बाय. बाय बाय. व्हिडिओ कसा वाटला सांगा आणि लाईक करा आणि शेअर करा.